हॅलो गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल. तर आज आपण बघणार आहोत झटपट होणारी वाफेवरची लाल भोपळ्याची भाजी. तर ही रेसिपी नक्की शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यासाठी काय काय साहित्य आपण घेतलंय ते बघूया. मी इथे लाल भोपळा पाव किलो चिरून घेतलाय, मीठ चवीनुसार, तेल, अर्धा चमचा हळद, हिंग, राई जिरं, खोबरं, टोमॅटो घेतलाय, कांदा, कोथिंबीर, लसूण ठेचून घेतली आणि मिरच्या घेतलेल्या आहेत. तर मिरच्या कमी तिखट आहेत म्हणून मी इतक्या घेतल्यात. तुम्ही अंदाज घेऊ शकता तिखट जेवढं पाहिजे तेवढं. आता मी इथे एक टोप घेतला आणि गरम झाल्यावर त्याला तेल ऍड केलंय. तेल छान गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये आता आहे ना हिंग ऍड करणार आहे. राई जिरं ऍड करतोय आपण. राई जिरं छान तडतडू द्यायचंय, त्याच्यानंतर बाकीचं ऍड करणार आहोत आपण. ठेचलेले लसणाच्या पाकळ्या 4 ते 5 ते ऍड केल्यात. आता आपण कांदा ऍड करणार आहोत. मीडियम आकाराचा एक कांदा घेतला इथे मी. टोमॅटो देखील मीडियम आकाराचाच आहे. आता आपल्याला कांदा थोडा परतून घ्यायचा आहे. हलकासा सोनेरी कलर आल्यावर आपण ह्याच्यामध्ये ना मिरच्या ऍड केल्यात आणि पुन्हा एकदा परतून घेणार आहोत. आणि ना आपण ह्याच्यात आता टोमॅटो ऍड करूया. आता आपल्याला कांदा आणि टोमॅटो मस्त शिजू द्यायचा आहे. छान शिजलं गेलंय. आता आपण याच्यामध्ये हळद ऍड केली आहे. हळद छान मिक्स झाली की आपण जो भोपळा घेतलाय ना तो ऍड करणार आहोत त्याच्यात. साधारण पाव किलो भोपळा आहे, मी असं चिरलाय. तुम्ही ह्याच्यापेक्षा बारीक वाटलंस तर चिरू शकता. आणि छान मिक्स करून घेणार आहे आपण. आता चवीनुसार मीठ ऍड करूया. आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया याला. ही भाजी आपल्याला वाफेवर शिजवायची. आपण इथे पाणी अजिबात वापरणार नाही आहोत. त्याच्यामुळे छान आता मिक्स करून घ्यायचंय आपल्याला. आणि आता आपण ना याला पाणी वरती झाकणावर पाणी घेऊन छान झाकण लावून ठेवणार आहोत. साधारण 10 ते 12 मिनिटं लागतात आपली भाजी शिजायला. बघा 10 ते 12 मिनिटानंतर मी चेक करते. तर बघा आपला जो भोपळा आहे तो व्यवस्थित शिजला गेलाय. आणि मग आता आपण त्याच्यामध्ये जे खोबरं घेतलंय ते ऍड करणार आहोत आणि कोथिंबीर. आणि पुन्हा एकदा छान मिक्स करणार आहोत. आपण ही मालवणी स्टाईल मध्ये बनवतोय त्याच्यामुळे खोबरं ऍड केलंय. तुम्ही विदाउट खोबरं देखील बनवू शकता. मग या स्टेजला फक्त कोथिंबीर ऍड करायची आहे तुम्हाला. छान मिक्स करून घ्यायचंय आणि फक्त 1 मिनिट वाफू द्यायचंय परत. आणि मग बघा पुन्हा 1-2 मिनिटं आपण वाफवली. आता आपली भाजी सर्विंग साठी रेडी आहे. बघा मग आपली भाजी किती सुंदर तयार झाली आहे. छान शिजली देखील आहे वाफेवरती. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग गाईज. बाय बाय. टेक केअर.